रेसिपी चॅनलवर तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवूया सुकटीची चटणी। त्यासाठी लागणारे साहित्य: सुकट, 4 कांदे, कोथिंबीर, हळद, मीठ, वाटण्यासाठी मिरची, लसूण। आता आपण वाटण बनवून घेऊ। मिरची, लसूण, कोथिंबीर। आता आपला वाटण झालेला आहे। आता आपण सुकट भुजून घेऊ। सुकट आपण चांगली भुजून घेऊ। हलवत राहायची म्हणजे ती करपणार नाही। आता आपण सुकट चांगले धुवून घेऊ। आता आपण तेल टाकून घेऊ। आता आपलं तेल गरम झालेलं आहे। याच्यात आपण कांदा घालून घेऊ। कांदा लवकर शिजवून आता आपण याला गोल्डन होईपर्यंत शिजवून घेऊ। आता आपला कांदा गोल्डन झालेला आहे। याच्यात आपण हळद घालून घेऊ। एक चम्मच हळद घालून घेऊ। आता याला घाटलून घेऊ। आता आपण याच्यात वाटण केलेला घालून घेऊ। आता आपण वाटण घाटलून घेऊ। आता ज्या भांड्यात वाटण केलेला त्याच्यात पाणी घालून धुवून घेऊ आणि पाणी टाकून घेऊ। आता याला चांगला मिक्स करून घेऊ। याला तेल सुटलेलं आहे। याच्यात आपण सुकट घालून घेऊ। आता आपण याला मिक्स करून घेऊ।
आता आपली झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. आता आपली सुकटीची चटणी झालेली आहे. आता आपण डिशमध्ये काढून घेऊ. आता आपली सुकटीची चटणी तयार झालेली आहे. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका.